निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी मराठी प्रकाशन विभाग पुणे सादर करीत आहे. मी केदार अनंतराव ठोसर. या पुस्तकातील आर्यांचे आक्रमण अगाजे घडलेची नाही यातील वाचन करीत आहे. मॅक्स म्युलरने स्वतःचा आर्य मिथकाविषयीचा आपला दृष्टिकोन नाकारून त्यावर अखेरचा पडदा टाकला होता. आर्यवंश संकल्पनेचा त्यांनी पुरस्कार केला. त्यानंतर 40 वर्षांनी म्हणजे 1888 मध्ये अशा काही वंशाबद्दल आपण बोललो होतो हेच त्यांनी साफ नाकारले. जेव्हा मी आर्य म्हणतो त्यावेळी मला ना रक्त, ना अस्थि, ना केसांचा रंग, ना कवटीचा आकार अभिप्रेत असतो, तर केवळ जे आर्य भाषा बोलतात ते आर्य असे मला म्हणायचे असते. हे मी वारंवार स्पष्ट केले आहे असे त्यांनी म्हटले आहे. भारतीय ग्रंथांची जी कालगणना त्यांनी मनाला येईल त्या पद्धतीने निश्चित केली होती ती सुद्धा त्यांनी 2 वर्षांनंतर अमान्य केली. 1890च्या त्यांच्या सुप्रसिद्ध घोषणापत्रात त्यांनी म्हटले होते, जगातील कोणतीही शक्ती हे कधीच निश्चित करू शकणार नाही की वेदांची निर्मिती इसवी सन 1000 वर्षांपूर्वी झाली की 1500 की 2000 की 3000 वर्षांपूर्वी झाली. अखेरीस 1900 साली त्यांच्या मृत्यूनंतर लगेचच प्रकाशित झालेल्या त्यांच्या आत्मचरित्रात त्यांनी एक थक्क करणारे विधान केले आहे. वेदांच्या निर्मितीच्या वास्तविक काळासंबंधी म्हणायचे तर जर आपण तो इसवी सनापूर्वी 5000 वर्षे निश्चित केला तर मला नाही वाटत कोणी त्याचे खंडन करेल. पण जर आपण वेदांच्याही पलीकडे जाऊन संस्कृत भाषेच्या विकासाला लागलेला कालावधी मोजायला जाऊ तर मला संशय आहे की 5000 वर्षे तरी त्याला पुरेशी होतील का. दुर्दैवाने आता मात्र विद्वान त्यांच्या सांगण्याकडे लक्ष देण्यास तयार नव्हते. उलट जे सिद्धांत त्यांनी त्यांच्या तरुण वयात अविचाराने आणि स्वैरपणे मांडलेले होते त्या सिद्धांतांना चिकटून राहणे विद्वानांना अधिक मान्य होते. भारतीय विरोधक. आता आपण भारताकडे वळूया आणि आर्यांचे आक्रमण या सिद्धांतावरील काही प्रतिक्रिया बघूया. अशा प्रतिक्रिया प्राच्य विद्यावादीच्या उदयाच्या आधी भारतीयांनी कधीच ऐकलेल्या नव्हत्या हे परत एकदा सांगणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट, या सिद्धांताला भारतात कोणी विरोध केला नाही. भारतीय मानसिकता अधिकतर पाश्चात्यांची जी हुजुरी करावी अशी झालेली होती. त्यामुळे आपल्या स्वतःच्या विद्वान पंडितांचे, ऋषींचे ऐकण्यापेक्षा पूर्वग्रह दूषित युरोपीय विद्वानांचे म्हणणे त्यांना अधिक मान्य होते. विरोधी मत असणाऱ्या भारतीय विद्वानांपैकी स्वामी दयानंद सरस्वती हे आर्य मिथकाचे जोरदार खंडन करणारे पहिले विचारवंत होते. आर्य इराणमधून आले, त्यांनी येथील मूल निवासींना नेस्तनाबूत केले आणि ते स्वतःच राज्यकर्ते बनले असे कुठल्याही संस्कृत वा इतिहास ग्रंथात लिहिलेले नाही. वेदांमध्ये आर्य हा शब्द कुठल्याही वंशाशी वा लोकसमूहाशी संबंधित नसून नैतिकता व इतर आंतरिक गुणांशी निगडीत आहे. भारतालाच आर्यावर्त म्हणजे आर्यांचे वसतिस्थान असे म्हणत असत आणि आर्य म्हणजे वैदिक भारतीयच होत असे त्यांनी अत्यंत ठामपणे प्रतिपादन केले आहे.
दयानंदांनी वेदांविषयीचा युरोपीय दृष्टिकोन पूर्णपणे नाकारला. श्री अरविंद लिहितात, वेद हेच भारताच्या शक्तीचा शाश्वत स्रोत आहेत यावर स्वामी दयानंदांचा दृढ विश्वास होता आणि वेदांचे अंतिम स्पष्टीकरण काहीही असो त्या बाबतीत योग्य धाग्यादोऱ्यांचा शोध घेणारे पहिले विद्वान म्हणून दयानंदांचा गौरव केला जाईल याविषयी मला खात्री आहे. याच कारणासाठी दयानंदांनी आपल्या प्राचीन संस्कृतीची निंदा नालस्ती करणाऱ्या ख्रिश्चन मिशनऱ्यांचा कडाडून विरोध केला. इतकेच नव्हे तर जिथे धर्मांतराची लाट होती अशा ठिकाणी विशेषतः पंजाबमध्ये त्यांचे मिशनऱ्यांबरोबर तसेच मौलानांबरोबर सुद्धा सार्वजनिक वादविवाद घडले होते. स्वामी विवेकानंदांनी वारंवार प्रतिपादन केले की आपल्या देशबांधवांनी विचारात आणि हृदयात स्वतःच्या तेजस्वी वारशाचा अभिमान बाळगण्याची त्याचबरोबर सद्य काळातील परिस्थितीची जाणीव ठेवण्याची आवश्यकता आहे. विवेकानंदांकडे केवळ आपल्या प्राचीन ग्रंथांचेच नाही तर पाश्चात्य इतिहास आणि धर्म याचे सुद्धा सखोल ज्ञान असल्यामुळे त्यांना आर्य संकल्पनेच्या डोलाऱ्याचे तात्काळ आकलन झाले. अमेरिकेत दिलेल्या भाषणात त्यांनी टिप्पणी करताना म्हटले होते, आणि तुमचे युरोपीय पंडित आर्यांविषयी जे म्हणतात की आर्य बाहेरून कुठून तरी भारतात झुंडीने आले आणि त्यांनी येथील मूल निवासींचे निर्मूलन करून त्यांची भूमी बळकावून घेतली, हे निरर्थक आणि शुद्ध मूर्खपणाचे बोलणे आहे. आश्चर्य म्हणजे आमचे भारतीय विद्वान सुद्धा त्यांच्या होला हो करतात आणि हे भयंकर असत्य आमच्या मुलांना शिकविले जाते. भारतात दिलेल्या अशाच एका व्याख्यानात स्वामी विवेकानंद उपरोधिक स्वरात थेट मुद्द्यावर बोट ठेवत म्हणाले होते, आमच्या युरोपीय पुरातत्ववेत्याला स्वप्नात सारा भारत देश काळ्या डोळ्यांच्या मूल निवासींचा असल्याचे दिसते आणि तेजस्वी डोळ्यांचे आर्य भारतात आले. कुठून आले राम जाणे. काहींच्या मते ते मध्य तिबेटातून आले तर काहींच्या मते मध्य आशियामधून आले. देशप्रेमी इंग्रजांना वाटते आर्य तांबूस केसांचे होते. तोच लेखक जर काळ्या केसांचा असेल तर त्याच्या दृष्टीने आर्य हे सारे काळ्या केसांचे होते. हल्लीचे आर्य हे स्विस सरोवरांच्या प्रदेशात राहत होते असेही सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्या साऱ्यांना त्यांच्या सिद्धांत वगैरेंसहित तिथेच जलसमाधी मिळती तर मला बिलकुल वाईट वाटले नसते. आता कोणी असेही म्हणतात की आर्य उत्तर ध्रुवावर राहत होते. आर्य आणि आर्यांची वस्तीस्थाने साऱ्यांचे परमेश्वर कल्याण करो. या साऱ्या सिद्धांताच्या सत्यतेबाबत म्हणाल तर आमच्या वेदवाङ्मयात त्याविषयी एक शब्दही नाही. आर्य भारताबाहेरून कुठून तरी आले हे सिद्ध करणारा चकार शब्द सुद्धा नाही. प्राचीन भारतात अफगाणिस्तान सुद्धा समाविष्ट होता. इथेच सारा विषय संपतो. तसेच शूद्र जाती अनार्य होत्या हा सिद्धांत सुद्धाच तितकाच तर्काला सोडून तितकाच अविवेकी आहे. संपूर्ण भारत आर्य आहे, बस हेच सत्य आहे. नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.